नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज मी तुम्हाला गव्हाचं पीठ आणि गूळ टाकून बनवलं गुलगुले ही रेसिपी कशी बनवायची पारंपरिक पद्धतीने दाखवणार आहे। झटपट अशी होणार आहे आणि मुलांच्याही आवडीची अशी खूपच टेस्टी आणि यम्मी लागते, खूपच छान लागते। चॅनल नवीन प्लीज सबस्क्राईब करा विसरू नका। चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू। तुमचा जास्त वेळ घेत नाही तर मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। हे आम्ही मेजरमेंटनेच घेतलेलं आहे, सगळं सेम ह्याच्यात घेतलेलं आहे। सगळं ह्याच्यात सेम मेजरमेंट फ्लॅट करून घेतलेलं आणि ह्याच्यामध्ये सगळ्या 3 वाट्यांमध्ये घेतलेलं आहे। तर अगोदर मी एका बाउलमध्ये गूळ टाकते आणि त्याच्याने पाणी ॲड करणार आहे। आपल्याला गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे, पाण्यामध्ये असं विरघळून घ्यायचं आहे। तुम्ही गूळ एकदम बारीक करून आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे आणि मी जरा झाकून ठेवले, गूळ आपला मेल्ट होऊन जाईल। तुम्ही पाहू शकता आपला गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे। सो ह्याच्यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करणार आहे, थोडंसं जिरं ॲड करणार आहे थोडंसं ह्याच्यामध्ये। आणि ह्याच्यामध्ये आता आपण पीठ ॲड करूया, गव्हाचं पीठ। सो ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आता मी ॲड करून छान एकजीव करून घेते। तुम्हाला माहिती आहे माझ्या स्टँडने मी एका हाताने मिक्स करण्याचा प्रयत्न करते पण होत नव्हता, म्हणून मोबाईल ठेवून मग मी छान मिक्स करून घेते। आता एकजीव करून घेते। तुम्ही पाहू शकता मी आता एकजीव ह्याच्याने केलं आहे, पण ते मला बॅटर थोडं पातळ वाटतंय, म्हणून मी अजून ह्याच्यामध्ये 3 टेबलस्पून अजून ह्याच्यामध्ये मी पीठ ॲड केलेलं आहे। कारण की माझं म्हणजे अजून 3 आणि हा बघा अशा प्रकारे आपल्याला बॅटर पाहिजे, एकदम पातळ पण एकदम जाड पण नको, अशा प्रकारे आपल्याला असं बॅटर हवं आहे, असंच कन्सिस्टन्सी हवी आहे, त्याच्याने आपलं छानच होतं। तर त्याच्यामध्ये मी थोडंसं खायचं सोडा पण ॲड केलेला आहे, थोडंसं टाका, जास्त नाही, थोडंसं टाकायचं आहे। आणि ह्याच्यात तुम्ही पाहू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे आणि मी मीडियम गॅस केलेला आहे, फास्ट नाही मीडियम गॅस केलेला आहे। सो आता आपण थोडे आपले आता ह्याच्यामध्ये गुलगुले टाकायला सुरुवात करूया। तेल आपलं गरम झालेलं आहे, एकदम फास्ट गॅस करायचं नाही आहे, मीडियम गॅसवरच करायचे, नाहीतर फास्ट केला तर बाहेरून करपून जाईल पण आतमध्ये शिजलं जाणार नाही। त्याच्यामुळे मीडियम गॅसवर मी हळूहळू आपल्याला गुलगुले सोडत आहे। अशा प्रकारे सगळे आपल्याला गुलगुले आपल्याला भजीसारखे तळून घ्यायचे, आपण जसे गोल भजी करतो त्याप्रमाणेच हे असे बॅटर आपल्याला करायचं आणि हळूहळू भजी आपल्याला सोडायची आहे। खूपच छान लागतात खायला। आमच्या घरात माझ्या लेकाला आणि माझ्या लेकीला फार म्हणजे फार आवडतात। असं खास तिच्यासाठीच बनवले होते, ती कधीपासून मागे लागली होती बनव, तर म्हटलं चल बनवूया, म्हटलं तिला फार आवडले, म्हटलं म्हणून तुमच्याशी म्हटलं रेसिपी शेअर करूया, म्हणून ही रेसिपी शेअर करत आहे। जर तुम्हाला आवडली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा। तुम्ही पाहू शकता आपले कसे टम्म फुगलेले आहेत, व्यवस्थित असे भजीसारखे गोल टम्म फुगलेले, आणि हे असेच दिवसभर राहतात, टम्म फुगले चिवट वगैरे होत नाही आणि खूप छान लागतात खायला। मी परफेक्ट मेजरमेंट 1 कप गव्हामध्ये मी अजून 3 टेबलस्पून इतकं अजून गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे। ह्याच्यात मी रवा वगैरे काही घातला नव्हता, ह्याच्यामध्ये ॲक्च्युली बडीशेप वगैरे तुम्ही टाकू शकतात आणि तुम्हाला जर वेलची पावडर पण ॲड करू शकतात। मग वेलची पावडर वगैरे मी काही नाही, साध्या पद्धतीने बनवलेलं आहे, मुलांना तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात, एवढे छान होतात। सध्या मी इतकं टेन्शन आहे ना घरामध्ये माझ्या की काही सुचत नाही की काय करावं काय नाही, तर मग कुकिंगच म्हटलं करावं। कुकिंग केलं की जरा मन फ्रेश होतं आणि मन आपलं जरासं थोड्या वेळासाठी घरातल्या पासून जरा मन लांब जातं, म्हणून म्हटलं चल तिच्या आवडीची आपण एखादी डिश बनवूया लेकीच्या, म्हणून मग हे घेतलं बनवायला। सगळा प्रॉब्लेम असतो घरामध्ये, इतका कंटाळा आला आहे ना काय सांगू तुम्हाला आता। सो आता आपल्या एक साईडने छान फ्राय करून झालेले आहेत, दुसऱ्या साईडने आता पलटूया आपण आणि दुसऱ्या साईडने पण छान शिजवून घेऊया। वास तर इतका सुंदर येतोय, मस्त वास येतोय, यासाठी आत्ताच मस्त गरमागरम खाऊया। तुम्ही पाहू शकता आपले किती छान टम्म फुगलेले आहेत। अशा प्रकारे सगळे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत। चला आता सगळे फ्राय करून घेते मी।
शकता आपले आता गुलगुले छान रेडी झालेले आहेत. खूपच छान टम्म असं फुगलेले गुलगुले रेडी झालेले आहेत. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.